डॉक्टर शीतल डोलारे, नेहा क्लिनिक पुणे कोथरूड येथे गेले 29 वर्ष प्रॅक्टिस करते. आत्ता BVGचं एक प्रॉडक्ट आहे पोफॉक्सिल कफ सिरप आहे. त्याच्यामध्ये यष्टी मधू, तुळशी, द्राक्ष, डाळिंब, विडंग, पिंपरी, रसना, सुंठी अशी इन्ग्रेडियंट्स आहेत की ज्याच्यामुळे आत्ता ॲलर्जिक कफ आहे किंवा सोर थ्रोट आहे ते ह्या कफ सिरपमुळे कमी होतं आहे. आणि ड्राय कफ असेल किंवा वेट कफ असेल ते पण रिड्यूस होतं आहे. आणि जो अँटीटसिव ॲक्शन आहे जी कफमध्ये येते, जो कोरडा खोकला होतो ते पण यांनी कमी होतं आहे. तर मी आत्ता सध्या वापरत आहे. तर या कोविडच्या काळामध्ये कॉमन फ्लूचे जे सिम्पटम्स असतात ते पण ह्यानी जातील, कारण याच्यामध्ये तुळशी आहे, द्राक्ष आहे, डाळिंब, विडंग आहे, यष्टीमधून म्हणजे ज्येष्ठमध पण आहे. तर मी पण वापरते आहे, तर आपण पण वापरलं तरी चालेल. हे पॉफेक्सी हे सिरप आहे आणि हे 5 ml 2 वेळा घ्यायचं आहे. ॲटलिस्ट यू शूड टेक 4 ते 5 दिवस. ओके. डॉक्टर प्रदीप रंगनावरे. मी BVG लाईफ सायन्सेसचं पॉफॉक्सिल हे सिरप वापरून पाहिलं. बऱ्याचशा पेशंटमध्ये दिल्यानंतर त्याचा मला फीडबॅक मिळाला. ते अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं आहे आणि त्याचे रिझल्ट पण अतिशय सुंदर आहेत. तर मॅक्सिमम डॉक्टरांनी हे पॉफॉक्सिल सिरप वापरून बघावं. मी डॉक्टर PN देशपांडे, प्रॅक्टिसिंग कोथरूड. ज्यांचा कोफॉक्स नावाचं जे प्रोडक्ट आहे मी रेग्युलर बेसिसवर वापरतो आहे. ते जे सगळे आयुर्वेदिक कंटेंट्स आहेत, ज्येष्ठमधू, तुळशी, वासा, पिपली, हे ह्या सर्वांचा खरोखरच अतिशय चांगला रिझल्ट आहे आणि सर्व पेशंटना माझ्या खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. इट्स रिअली अ युजफुल प्रोडक्ट. आय होप अदर्स विल ऑल्सो अप्रिशिएट दिस. BVG Labs. Myself Dr. Ashok Jain from Hadapsar, past president of Hadapsar Medical Association. मी BVG लाईफ सायन्स यांचं कॉफॉक्सी कफ सायरप वापरले, बऱ्याच दिवसापासून वापरतोय. याचे मला एकदम फंटास्टिक आणि एक्सलंट रिझल्ट मिळाले. ऑल टाईप ऑफ कप्स, वेट कप, ड्राय कप, होपिंग कप, सगळ्यासाठी आणि इकॉनॉमी पण पेशंटला परवडण्यासारखं आहे आणि रिझल्ट एवढे एक्सलंट आहे की परत परत पेशंट फक्त बॉटल टाकून मेडिसिन घेऊन जातात आता माझ्याकडनं. आणि ऑल फॅमिलीसाठी, ऑल एजला, ऑल फॅमिलीसाठी पण वापरू शकता. ऑल एज ग्रुपमध्ये ते देऊ शकता. आयुर्वेदिक असल्यामुळे साईड इफेक्ट, बॅड इफेक्टचा काही प्रश्नच येत नाही. सुंदर आणि इकॉनॉमिक, पेशंटला परवडेबल पण आहे. तर त्याच्यामुळे माझं सजेशन आहे तुम्ही पण वापरा आणि इतरांना पण सजेस्ट करा. BVG लाईफ सायन्स